कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। राज्यभरात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय। कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे। त्यामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांना विशेष सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले। तर कोकणामध्ये मंडणगड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे। तालुक्यात सकाळपासूनच मुसळधार पावसामुळे भिंगवली येथील बस डेपो आणि शासकीय रेस्ट हाऊस रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये पुराचे पाणी शिरल्याने वाहतूक ही विस्कळीत झाली आहे। मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र सध्या मंडणगड तालुक्यामध्ये पाहायला मिळतंय। दरम्यान दापोली फाटा समर्थनगर येथील अनिल घरटकर आणि राजू नगरकर यांच्या घरासमोर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी रस्त्यावर आल्याने घराला पाणी लागल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले। काही ठिकाणी वाहनं पाण्याखाली गेलेली आहेत, तर रस्त्यांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झाले। मांदिवली चिचघर या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलाय। रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे। हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलाय। या भागामध्ये चक्री वाऱ्यांचा जोर वाढण्याची शक्यता असून नद्या, नाले ओसंडून वाहण्याचा धोका आहे। किनारपट्टी भागातील नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन हवामान विभागाने केलेले आहे। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, मंडणगड, रत्नागिरी। सुबह 8 बजे से पानी ब्रिज के ऊपर शुरू हुआ है। बहुत खतरनाक रफ्तार से बारिश हो रही है यहाँ पर और हवा भी चल रही है। कहीं भी कितनी बहुत ये स्पीड का कुछ कहा नहीं जा सकता कितना स्पीड चल रहा है। लगभग 150-200 की स्पीड है यहाँ पर ब्रिज के ऊपर। ये मंजर है मांजुरी ब्रिज का। मायनी वाले बांधतील, त्यांना जरूरत आहे मायनी वाल्यांना।